सांगा, ती ऑलमोस्ट उभी राहिली आहे. हा. नमस्कार मित्रांनो, करस कोकणच्या या लाईव्ह सेशन मध्ये मी विनय घाटवकर आणि खूप बऱ्याच दिवसांनी स्वागत करतो. तर आता गावात आजचं रील जरी बघितलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की आम्ही होळी कशा प्रकारे आणतो आणि आता होळी उभं करण्याचं काम सुरू आहे ते तुम्हाला दाखवतो. ऑलमोस्ट आता होळी उभी झालेली आहे आणि पुढचे सुरू तर मित्रांनो, प्रत्येक गावातील होळीची परंपरा ही वेगळी असते. आमच्याकडे पोपळीचं झाड म्हणजेच सुपारीचं झाड होळीसाठी वापरलं जातं. तसंच हा तसंच काही गाव माझ्या मामाकडे आंब्याचं झाड वापरलं जातं. तर हा फरक आहे. आणि आता सगळी गावकरी मंडळी होळी उभं करण्याचं काम चालू आहे. हे बघा, यस यस लाईव्ह चालू. हा बाबलू बघा, यो या रील काढूचं काम करता. आणि इथे रशीने हे सगळं सांभाळत आहेत. आणि इथे ही सगळी यंग जनरेशन. तर मित्रांनो, होळी इथपर्यंत कशी आणली तोडून आणि खेचत वगैरे ते मी आता जस्ट काही थोड्याच वेळापूर्वी एक रील टाकलाय, त्यात सगळं दाखवलेलं आहे. तर जरूर बघा तो, जेणेकरून तुम्हाला कळेल कशा प्रकारे इथे होळी आणली जाते. होळी उभं करण्याचं काम ऑलमोस्ट डन झालं तेव्हा माझा लाईव्ह सेशन चालू झालं. कारण आधीचा एक लाईव्ह व्हिडिओ केलेला तो काय पब्लिश झाला नव्हता. आता लवकरच होळीची पूजा केली जाईल आणि त्यानंतर होळी जाळण्याचा प्रोग्राम होईल. पण त्यात बराचसा वेळ आहे. हा एवढा लाईव्ह व्हिडिओ चालू ठेवण्यात पॉईंट नाही तोच, कारण की आता वाजले 11:40, 12च्या पुढे टाइम जाईल. ब्लॉग डेली ब्लॉग येत आहेत, फक्त अजून मधून एखाद 2 दिवस राहत आहेत आता तर. आणि जे प्रेक्षक नवीन असेल त्यांना सांगतोय, आता आमचे शिमग्याचे व्हिडिओ चालू होतील. आता 1-2 व्हिडिओ मी अपलोड केले देखील असतील. ते गेल्या आधीच्या वर्षांमधले जे हायलाइटेड पॉइंट आहेत ते सगळ्यांचा एडिट करून व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि यंदाचे व्हिडिओ हे आता 1-2 दिवसात लवकरच चालू होतील. कारण उद्या परवापासून आमचा शिमगोत्सव चालू होईल आणि त्यात बाबल्याची बबली होताना तुमका लवकरच दिसणार. आजच सगळं आम्ही कारभार सगळं काढून बसलेला काय काय हा दागिने काय काय होत नाही, काय काय घेऊचा लिपस्टिक पासून सगळा. तर आज सगळा खेळ बंडोबा चालू होतो. तर होळी आता ऑलमोस्ट उभी झालेली आहे. लाईव्ह बरेचसे नाहीत, 104 जण तरी येतात. व्हेर इज नाना? नाना घराकडे आहेत. बाकी सगळी गावकरी मंडळी तुमका दिसत अर्धी तकडे गाडग्यावर बसलेली आहे. ती असल्यानंतर थोड्या वेळाने येत. बाकी सगळे कसे आहेत, मजेत ना? सगळ्यांना हॅपी होली. बऱ्याच जणांचे मेसेज आले. बबली छान दिसत होती. बबली अजून तुमका झालेली नाही, ते सगळे जुने व्हिडिओ सध्या तेच सगळे टाकते मी. आणि मी आजच मी सकाळी गावी आलोय, त्यामुळे मध्यंतरी मी तुम्हाला शिवरात्रीच्या व्हिडिओ दिसलो असेल, त्यानंतर दिसलो नव्हतो. आणि आज दिसतोय त्यानंतर. तर आज सकाळी गावी आलोय आणि रात्री ड्राईव्ह केल्यामुळे माका इली आहे मरणाची झोप. आणि दरवेळेच आहे. दरवर्षी होळीच्याच दिवशी सकाळी येतो आणि नंतर मला झोप आलेली असते, तरी कसं बसं इथे येतो झोपेच्या ह्याच्यात. खायचो बाहुबली. अरे तो हा बाहुबली बघा. हा तो बघा, पकडी एवढी टीम होळी एकट्याने थोपवल्या. त्यामुळे दिसत नाही व्हिडिओ घेतो.
बऱ्याच जणांची सध्या कमेंट असतात की आमचे व्हिडिओ सध्या येत नाही आहेत, पण तसं काहीच नाही आहे. मध्यंतरी व्हिडिओ येत नव्हते, त्यामुळे बरेच पब्लिक लाईव्ह चला बोला. लाईव्ह बोलतात. बरेच जण मध्यंतरी व्हिडिओ येत नसल्यामुळे बघाय नोटिफिकेशन त्यांना जात नव्हते, आणि आता त्यात एवढा गॅप पडल्यामुळे त्यांना नोटिफिकेशन यायचे बंद झाले. तर पुन्हा एकदा सुरू करा व्हिडिओ बघायला, तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यासारखी यायला सुरुवात होती. हॅपी होली सर्वांना. आता सध्या तरी ह्या गेल्या 10 दिवसात तर मी डेलीज टाकलेत, एखाद दिवस चुकून राहिला असेल तर. पण आता येतील आमचे व्हिडिओ, कारण की मध्यंतरी कामात व्यस्त असल्यामुळे ते जमलं नाही. पण आता बऱ्यापैकी गावातच असेल मी पुढचे काही दिवस, तर त्यामुळे ते जमेल. 135 जण लाईव्ह आहेत. उद्याच आमचं कदाचित व्हिडिओ येत. उद्या पुणगे बिनगे ह्या करत ना रे, पुरणपोळीनी संध्याकाळी तरी असतात ना. काय माहित नाही. बाबल्या काय खबर नाही. तर सकाळीच का, जर उद्या पुरणपोळीचं बेत असतात, उद्या पुरणपोळीचं बेत अजून कन्फर्म कशा नाही हा, कारण की उद्या ग्रहण आहे. त्यामुळे गावात ग्रहण खूप स्ट्रिक्टली फॉलो केले जातात त्याचे रूल्स. त्यामुळे उद्याच कळेल उद्याच.